الحمد الحمد لله رب المشرقين ورب المغربين والسلام على جد الحسن والحسين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وبشر المؤمنين بأن لهم من الله فضلا كبيرا صدق الله مولانا العظيم قال الله تعالى عز وجل إن الله وملائكته يصلون على النبي سبحان الله سبحان الله جزاك سبحان الله يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما درو شریف پڑھو بلند آواز نال پڑھو واجب الصلاۃ خوش ہو کے پڑھو یہ بخشش دا سامان ہے الصلاۃ والسلام علیک یا رسول اللہ وعلى آلک وأصحابك يا حبيب الله ہر دین تے رات دا توں ادب کریں ہر رات تے دین دا توں ادب کریں مت کہیں وچ آمد سرکار ہوئے مت کہیں وچ آمد سرکار ہوئے ہر چشمے دا تو پانی پیوی مت کہیں وچ آب حیات ہوئے ہر فقیر دے تو قدم چومی میاں قدم چومی مت کہیں وچ خضر دی ذات ہوئے ہر فقیر دے تو قدم چومی میاں قدم چومی میاں قدم چومی مت کہیں وچ خضر دی ذات ہوئے ہر قافلے دا تو ادب کریں مت کہیں وچ حسین دی ذات ہوئے ہر قافلے دا تو ادب کریں ادب کریں ادب کریں مت کہیں وچ حسین دی ذات ہوئے سجنو ای گھر میرے بہت ہی شفیق عظیم حافظ عالم دین حضرت قبلہ قاری حافظ محمد زاہد اویسی رحمت اللہ علیہ سن 2000 تے 2001 اے دو جلسے دی صدارت کلندر دوراں حضور نظام ملت حضور قبلہ حافظ خواجہ محمد نظام الدین اویسی رحمت اللہ علیہ شاہپور شریف انہاں دی صدارت ای تے میرا واز ای حافظ قبلہ زاہد حسین ایویں ٹھردے ہن جیویں ظفر بھیرا تے اے ماشاءاللہ اے پرید ٹٹن گنے نہیں تھی اللہ ان کو سلامت رکھے استاد العلماء علامہ مولانا حافظ محمد صدیق اویسی صاحب او بھی یاد آمدن جلے میں تھی آنا کٹھے ہی میں بیعت بیان کرن دے ہسے کیا محبتاں حافظ عبد المجید صاحب یاد ہے نا
اللہ تعالیٰ وہ ٹر گن اللہ انہوں نے مزاراں دی رحمت فرمائے اور انہوں دا فیضان جاری ہے. بولو جاری ہے کہ کوئی نہ. اے حافظ صاحب تے اے بھائی ظفر نے اون نظام کو جاری رکھے, اللہ کرے اے جاری رہے, دل نہ لکھو آمین. اے حضرت حافظ محمد زاہد دے بچے دو حافظ بن دے بن ساری تبلیغی دینی تنظیم دعوت اسلامی کراچی رات میں انہاں کے جیو جڑے نہ تھوڑی جی مصروفیت دے کوئی ٹیسٹ کوئی تعلیم دی وجہ نال وہ نہیں آئے, اللہ انہاں کو پکا حافظ عالم بناوے, دین دا خادم بناوے. فیضان غزالی زمان, فیضان شاہپور شریف سلطانیہ حضرت سلطان سبحان اللہ بالادین پاک دا یہ فیضان ہمیشہ جاری رہے, دل نہ لکھو آمین, دل نہ لکھو جب یہ آمین آمین مہر ہوندی. دربار مصطفیٰ حضور نے دعا منگی, کیا شان ہے ایمان دسو جن واسطے پیر حضور سلطان بالادین سائیں دعا منگن, جن واسطے میرے غزالی زمان پاک دعا منگن, اون دعا دا کیا مقام ہے جن واسطے حضرت غوث پاک دعا منگن, جن واسطے حضرت مولا علی دعا منگن, صدیق عمر عثمان مولا علی رضی اللہ تعالیٰ نو دعا منگن, اس دعا دا کیا مقام ہے جن واسطے حضور خود دعا فرماوین, نظر اللہ عبدا سمیع مقالتی, اللہ اون چہرے کو خوش رکھے, کیڑا چہرہ فرماؤں چہرہ ہمیشہ آباد رہے تر و تازہ رہے, کیڑا چہرہ جڑا حضور جن گالی سنے, قوم دا کوئی ہوئے شہر کوئی ہوئے, فرمایا ایمان و احتساب عقیدہ صاف ہوئے, دل وچ نبی دا پیار ہوئے, پنجتن پاک تے صحابہ دا مومن حبدار ہوئے, اون دے چہرے تے نور ہوئے, مرے تے زبان تے کلمہ حضور ہوئے, قبر ونجے تے سامنے مدنی دا نور سمیم مقالتی, مولا ان دا چہرہ سلامت رہے, انشاءاللہ اے نبی دی دعا اے, جینیاں وی نور ہو سی تے مویاں وی نور ہو سی, فحافظہا جڑا پکا گھنے واہ اپنے اگلے بھیرا تے پجاوے, نہ ودھاوے نہ گھٹاوے, ان دے چہرے تے نور ہوئے, یہ حضور دی دعا ہے. اکھ بھی نہیں رکھو کان بھی نہیں رکھو, تھوڑی دیر بعد ماشاء اللہ میرے عزیز و نبی دی دعا دا کیا مقام ہے. صحابی آئے ادھے یا رسول اللہ حضرت انس بن مالک اڈا سال نبی سائیں دے گھر نوکری کی دیئے, حضور دے بسترے بنائے, انہاں دی ماں بی بی ام سلیم آدھی سونا نبی اے لجپال نبی دعا فرماؤ, اللہ میرے بچے کو بچے دے وے, اے شرک نہیں. بولو نبی دی بارگاہ وے دعا کراونا شرک نہیں. آکھو مسلمانو جیویں حضور غزالی زمان دے شہزادے آویں, حضور سلطان بالادین پاک دے حضرت قبلہ نظام ملت دے شہزادے آویں, دعا کرو پتر اللہ دے وے دھی دے وے اولاد, اے شرک نہیں, اے دعا مدینے جو چلیے قیامت تک جاری راسی. بولو حضور نے بل منگی دعا ایر لکھو میں لے, اللہم اکسر مالہ و ولدہ و ادخلہ الجنہ, مولا ہی کو مال بھی دے اولاد بھی دے تے جنت بھی دے. کیسی دعا ہے, مال بھی دے اولاد بھی دے تے جنت ہی دے. صحابی تے سارے جنتی ہیں نا,
फरमा दू दुआएं दा नतीजा मैं दुनिया ते डिठा सारे अरब दा बाग साल एक दफा पकदा मेरा दू दफा पकदा ते दुआ की थी हुजूर वलदहु बाले वास्ते फरमाया अल्लाह नबी दी दुआ दा सदका हुजूर दी दुआ दा सदका हाफिज खुवल सुनो नबी दी दुआ दा सदका अल्लाह में कु 70 पुत्र दिते कितना ये सुचेंदे बैठो 70 पुत्र ते छतरी धीरी बोलो कितना 70 पुत्र ते छतरी धीरी 70 ते छतरी 106 औलाद थी त्रीजी दुआ है अदखिल हुल जन्ना उद में सहाबिया हो मेरे नबी दा कलमा पढ़न वालो सोने नबी पाक मनन वालो आज जड़े धीरी तू तंगे वे धी ना होवे इलाके दू जंपिन त्रीजी दा अल्ट्रासाउंड मई कराए सुना पाया दे खुशखबरी सुना आके कोई खुशखबरी कह नहीं डाडे ओडे मुंह बने ही खड़े नाने ओडे मुंह बने ही खड़े ए वलाद ही जमदी पिए बदबख्ता नबी सही ने ऊ साहबी या छतरी धीरियन फरमाया वो इदा बुशर अहदुहुम बिलुनसा जल्ला वजहु मुसवदं व हुवा कदीम जेले अस खुशखबरी दियु धीदी ए मुकाल चकरेन शुक्र करे सा अल्लाह सुने दा ते धीयां दी इज्जत करे सा सोहने नबी इस्तकबाल कीता ते मैं फातिमा बीबी को सलाम करे सा धीयां वास्ते ठरना ए सुन्नत नबी दी ते इहतराम नाल अले सा खुश थी धीयां घरों वेसन मैं शुक्र खुदा दा अदा करे सा ਉੱਚੀਆਂ ਨਿਸ਼ਾਨ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਨਿਸ਼ਾਨ ਸਰਕਾਰ ਸੋਹਣੇ ਮਨ ਮੁੜ ਮਨ ਠਾਰ ਦੀਆਂ ਸਾਰਾ ਜਹਾਨ ਮੇਰੇ ਨਬੀ ਤੋਂ ਥੱਲੇ ਥੱਲੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦੀਆਂ ਸ਼ਾਨਾ ਭੱਲੇ ਭੱਲੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦੀਆਂ ਸ਼ਾਨਾ ਭੱਲੇ ਭੱਲੇ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦੀਆਂ ਸ਼ਾਨਾ ਭੱਲੇ ਭੱਲੇ ਮੇਰੇ नबी दियां शाला भले भले मेरे नबी दियां शाला भले भले मेरे नबी दियां शाला भले भले मेरे नबी दियां शाना ओ मेरे अजीजो ए ज़ौके वजदे मुबारक मेरे नबी फरमाया अल्लाह जे गुडू धियां देवे ज़्यादा हुमन सुभान अल्लाह जे गुडू धियां अल्लाह देवे उन्हें को पढ़ावे कुरान दी सूरत दी नूर समझवावे सूरत निसा ते शादी कर देवे कियामत दले जाले प्यो को कहीं वजह नाल अल्लाह दी अदालत ते पेशी पै गई ए मेरे नबी फरमा जहन्नम दे अगु धियां डाल बणवेस आए अल्लाह सदा बाबा जहन्नम न वणे अल्लाह उना धियां दी सफारे कबूल करे से धियां दे सदके प्यो जन्नत वेसी उची बोलो शुक्र अदा करो जिन्ना दे घर धियां मैं डिठे मुल्क वेंदे हां मैं डिठे प्यू मर पोवे पुत्र जेब साफ करें पुत्र सुचेन अबे दा किला नंबर रसड़ा गला कहीं कुआ से अबे कहीं कहीं कनु पैसे घिरने ए धियां निमाणियां रोतियां जिन अल्लाह ए अल्लाह सदका जहरा दी चादर दा सदका हसनैन दा सदका कुरान दा
सदका सहाबा दा मेरे अब्बे को बख्श दे। ए रोते बैठे मुसलमानों इल्तजावा करें जनाजे दा टाइम आवे भेरा खटड़ा जावन आवेन मामे ए रो पोन जरूर जनाजा पढ़ो पर 15-20 मिनट रखो यासीन ते अब्बे ते पढ़न लो बोलो ते ते को धीरी नहीं चंगा लग जा पुत्र अजा फरमाइश मने नी काला मोटरसाइकिल अब्बा ए विघावे कार घिना ले अब्बा सारे लाड चाचे दी धी कहना परनीसा मैं कुछ शारू घिना दे सारे लाड मने नी ते निमानी धी घर वे मेरे अजीज रो दे दिए इं चादर को मौला सलामत रखी अब्बे दी इज्जत जिथा टोर ने में शोदी शुक्र अदा करें दिए ते रस्ते जा दिए सदा खैर हो भी जिंद पिया जी में ते बाबा घर सलामत हो ते घर सलामत हो भी पुत्र आबाद रहे बाबा ते अल्लाह राजी हो भी अल्लाह दी रहमत नबी दा साया ते सारी जिंदगी रहमत होवी परदेसी धीयां दुआवां ने मिल शाला अल्लाह रसूल राजी होवी उच्चियां निशाना सरकार बोलो उच्चियां निशाना सर सारे ना बोलो जिन्हां को धीयां प्यारियां लग जान उच्चियां निशाना सरकार दियां उच्चियां निशाना सर उच्चियां निशाना वला मैदा पिया जे को धीरे प्यारा लग जाए वो पढ़े उच्चियां निशाना सरकार दियां सोने मन मुड़ मन ठार सारा जहान मेरे नबी तो थले थले मेरे नबी दियां शाना बल्ले बल्ले मेरे नबी दियां शाना बल्ले बल्ले मेरे नबी दियां शाना बल्ले बल्ले मेरे नबी दिया शाला बल्ले बल्ले मेरे नबी दिया शाला बल्ले बल्ले मेरे नारे तकबीर शाबाश नारे रिसालत नारे हैदरी करगर कियामत मरहबा ने कियामत नफात कियामत मीठे कियामत बनफात कियामत नारा हैदरी ईद मुलाजम नबी जिंदाबाद जोक तुम्हारे माशाल्लाह मैं तेरा खटड़ा सलामत प्या रख वेंदा खटड़ा चीका ना मारे खटड़ा भजदा वंजे कबरी ए इथै एक पोल ले मैं ना नहीं गिंदा दू जाली जो औलाद आई पियो मर गए इवें ऐश करवैस औलाद को जड़ा मरे हूँ रात दुहाई औलादें को कट्ठे होटल रोटी वेठ खवेंदा चंगा भला मैं जानदा रात 3 बजे अटैक होए मर गए जनाजा वस्ती वंजना हाँ पोत्र दुहाई भाज गए मोटरसाइकिल वंज त्रोड़े ने ताले मदा ओबा वेचे पिउदा जनाजा पे पोत्र कहीं नहीं आई जनाजे मोटरसाइकिल भी चेंदे रह गए कापियां कढ़ेंदे रह गए मेरे अजीजो ए पुत्र बेवफा ए पुत्र पिउ दी पग भी लवें ए पुत्र थाने च भी ढकवें ए धीयां जिन्हां को जमीन का हिस्सा कोई शह नहीं भी देंदा ए झोलियां चा दिया दिन अल्लाह अब्बे अम्मा दी खैर होवे बोलो मैं खुदा को हाजिर नाजिर करते आ बैठा पिउ दे जनाजे च कह नहीं आए बोलो ओ जे को खुशा लुटवें ना हमें जनाजे च कह नहीं आए जिन्ना धीयां वास्ते तेरे कोल कुछ ही नहीं मेरे अजीजो ओ धीयां खटड़ा पकड़ ते रो रो ते आजन अल्लाह माफी देवी ते तू बड़ा करीम रहीम अब्बा मजलूम कबराया वे जियारत नबी देवी तू रहीम बोलो तकरीर दी चाह सुना को से जेड़े माशाल्लाह अंदरू नरम दिल ते जेड़े मोटे मोटे पत्थर दिल खुदा गवाए मैं तो सच भी आदा
القرآن اذ يوصيكم الله في أولادكم للذكر مثل حظ الأنثيين جل جداد پیو دی ونڈاو پوتر دے دو حصے رکھو دھی دا ایک حصہ رکھو ہن سبحان اللہ وی بولو تے قرآن دی وی دلوں منو بولو میرے عزیزو بھاوے تو جتنا امیر ہیں جتنا ماشاءاللہ جتنا وڈا سخی ہیں سارے ماشاءاللہ مبارک جے دھیاں دا حصہ نہیں وی دتا میں تے کو کچھ نہیں آندا ایو کو جادا بابا جے داڑھی سلامت قبر بچاونی جے چہرہ قبر سلامت بچاونی جے حشر جہان نبی سائیں دے متھے لگنائی بولو واہ مولوی صاحب اے تقریر کرنا بیٹھی اساں داج ڈان اتنا دتیا جو مجھے ڈوٹ رالے بھر نیچے سے اجا زمین دا حصہ کھڑے تھیا بولو تو صحیح نا بولو اوے داج ڈان اتنا نیچے سے ڈو ڈو پیٹیاں نیچے سے کھٹڑے بیڈ کرسیاں برتن سارے شہر دے چون چون تے گھننا سے بسترے اجا حصہ کھڑے میرے عزیزو اے جڑے داجن اے ٹرالیاں بھر بھر دے اے تیری زال دی فرمائش اے تیرے معاشرے دی فرمائش اے تیرا رواج اے لیکن جڑا زمین جائیداد دا حصہ اے او قرآن دا فیصلہ ہے بیوی دی منے ڈاکٹر روکے ترائے جڑے روٹی نہ کھاوی ملیریا بیمار ہے ہون دی وی منے زال دی وی منے ڈاکٹر دی وی منے اللہ دی نہ منو ہی تا کیا کھٹ ہوئی بولو جتنا سارا صدقہ بات چارے رحیم یار چارے قرآن علی ونڈ کھڑی ہے کتھا لکھا کھڑے ڈاج آمنہ دلال اپنی شہزادی کون این دے والی میرے عزیزو ول ول سنے وے چاند مٹی دے برتن کبال دے سرانے چکی مسلمان و قرآن میرے نبی باغ دے بلال جلے سامان جائے آدھے سونا میرے اکھی جوان سو اس واسطے بیان کون این دی شہزادی آمنہ دلال دی شہزادی جنت دے عورتن دی سردار حسنین دی اما حضرت علی پاک مولا علی دی پیاری بیوی زوجہ سونیاں اتنا تھوڑا سمانے فرمایا اے بلال دیندا تا میں زہرہ کو ڈاج بیاں سمجھیں دا اپنی امت کو بیاں بولو اے تیرے مقابلے برباد کی یا رسول اللہ حق چار یار خوش تھی تے بولو دوہائیں ہاتھ بلند کرو نعرہ تحقیق ولا دوہائیں ہاتھ نعرہ تحقیق شریعت مصطفیٰ قانون خدا ایک گھڑی زندگی ہے مرحبا مرحبا تیری دھی مولوی منظور دی دھی پیر دی دھی وزیر دی دھی ساری کائنات جا عورتاں میرے عزیزو میرے مصطفیٰ دی شہزادی دی شان جڑی خاتون جنت ہے میرے نبی دے جگر دا ٹکڑا ہے میرے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم حضرت فاطمہ زہرا واسطے کھڑے ہوئے اتنا شانہ والی بی بی میرے دوستو میرے بزرگو اگلے آڑے چاچا آکھے استاد میں کو پتہ ہویا میں دھی اے جے زال میں کو دیتی ہے کچھ دعا مانگ جد آم دیئے حالو بے حال میں کیا کیا تھے آکے ہاتھ سجے پن کم زیادہ کرویں دن میں کیا چاچا جے تیری دھی زہرہ کنو ود دے تو والا میں دعا کرنا اگر زہرہ دی غلام ہے تو وال کی ہی دعا گھر دے کام اور تا کریں دن میرے نبی کل سیدہ طیبہ طاہرہ بی بی زہرہ آئی آدھی سنا غلام پہ ونڈی دن ایک سا کو ویڈیو آ اے ہاتھ وے چالے پہ ونڈن رسی نال میرے نبی فرمایا فاطمہ سارے کو غلام دے سا پگرتے کو تسبیح دے سا اوچی بولو سبحان اللہ فرما سبحان اللہ
ए तस्वी तेतरी वारी अल्हम्दुलिल्लाह अल्लाह अकबर ए तस्बियां पढ़दी रहे थकावट भी लह वेसी अल्लाह भी राजी है तेरा बाबा भी राजी है। बोलो ऊंचिया निशाना सरकार ऊंची बोलो जरा ऊंचिया निशाना बोलो ऊंचिया निशाना सरकार सारे बोलो तुआड़ी धी फातिमा तो ज़हरा कनु तल्ले है या उते है सारी कायनात जा औरतां बोलो बीबी ज़हरा दा क्या मकाम है बोलो मेरे अजीजो ये मसला याद रख लो ए ओ सैयदा ए सारी रात सरजियां रातां अल्लाह अकबर सवेर होइए यारा बारह घंटे दा घंटे दी रात आदि मौला छोटियां रातां बनाए नी एक ए जड़ी लंबी रात बना फातिमा दिल खोल के ते को मना गिले सारी रात जागिए मेरे अजीजो एक बारी मौका आए मेरे नबी पाक फरमाया फातिमा कितना कुरान पढ़े नी अब्बरा जले तुस नमाज पढ़े फमैया अमल मिसकाल जर्रतिन खैरियरा अब्बा मैं हूँ अलदी मुसल्ले ते खड़िया पुत्रा कितना कुरान पढ़े नी अब्बा न नफिल याद न तैदाद याद न जलसा याद न कौम याद न रकू याद अब्बा इतना याद इशा तू सवेर तक सत कुरान खत्म की दे जरा जोर दा बोलो सैयदा दी मज़ार ते सलाम होवे मेरे नबी दे लखते जिगर सलाम होवे सत कुरान एडू इमाम हुसैन है अम्मा बड़े नाज पे करें दो सत कुरान अम्मा जनत है कुरान पढ़िया उसे मेरे अब्बे दी जियारत की दी उसी मेरे नाने दी जियारत की दी उसी अम्मा ताज़ा वजू किया उसी अम्मा पानी भी पीता उसी अम्मा मुसल्ला भी छाया उसी अम्मा मैं तेरा दूध पीता जदा करबला वे मैं कुरान सुनावा अम्मा जरा मज़ार विचों निकलते मेरा कुरान भी सुनी अम्मा वतनों दूर हो मुसाफिर नाल होसा पियासा नाल होसा अम्मा गर्दन कटींदी रासी कुरान पढ़ींदा रासी बादशाह करबला पर करबला को नाज है पढ़ो जरा बादशाह करबला पर करबला को नाज है हुसैन बने अली को गाजी अब्बास पे नाज है सजदे तो सब ने किए इसका नया अंदाज है इसने वो सजदा किया जिस पर खुद खुदा को नाज है बोलो इसने वो जाहिद भिरा मर गए 15 साल दे करीब अरसाए आज भी भिरा रोंदे बैठे आज भी भिरा माँ मुसलमानों ए सदमे अल्लाह कहीं माँ को ना दिखावे पर ओ वेला याद करो जदा मेरे अजीजो ए एक जाहिद है मेरी अम्मा पिछले जुमा दुआ करो अल्लाह उन्हें को हुजूर दी ज़ियारत देवे मेरे अजीजो होश को ना पर हुसैन करीम वल्ले को 71 लाशां खैमे विच कफन भी कहनी उची बोलो जरा 71 लाशां पुत्र भी हैं भणे जे भी हैं भतरी जे भी हैं गुलाम भी हैं 71 लाशां कफन कहनी इस्लाम वास्ते सैयदा दे जुहर दी नमाज टाइम थे सैयदा दे अल्लाह अकबर कोई फायदा नहीं जड़ा नहीं लेंदा क्या फायदा हुजूर दी महफिल जाया बैठी बोलो एक तेरा बाल फौत थी वंजे अल्लाह ना करे सात जाड़े साढ़े मदरसे ताले बनी अमदा साड़ी फौत की थी पई है वाह हुसैन 71 लाशां बिन खैमे वत्ता नहीं कहनी कफा नहीं कहनी सैयद कुरान वास्ते ए दाढ़ी बचावन वास्ते धियां दी तेरी मेरी इज्जत बचावन वास्ते सैयद ने नारा ला दे अल्लाह अकबर
पढ़ो हर दम दरूदुल पर शुजात हो तो ऐसी हो। बोलो अली बाबा नबी नाना विलादत हो तो ऐसी हो। सरे नेरे पे हजरत ने सुनाया यूं कलाम अल्लाह, यजीदी भी हुए हैरान तिलावत हो तो ऐसी। अम्मा दे दिल दी ख्वाहिश ही मुहर्रम जरूरी नहीं इमाम हुसैन दा जिक्र मुहर्रम होवे। असा हुजूर दे गुलाम है, जहाड़ा कोई होवे वक्त कोई होवे महीना क्यों होवे साडे पीरन ते पीरन दा जिक्र मुरीद करें दे। मेरे नबी फरमाया मन अहब्बनी व अहब्ब हाज़ैन व उम्महुमा व अबाहुमा कान माई फी दरजती इला यौमिल कियामा। बोलो बोलो बाबा जी, फरमाया तू आड़ा जले कोई मर वजे तर्जम वला करे ना, फरमा के नेक बंदे नाल पूरोस तू आकू, फरमा नेक बंदे नाल पूरोस। बोलो हुंदे ते ठड्डी हवा ओसे एडे भी ओसे पई ते ई हदीस है क्या फरमाते नबी से सुनो, फरमा मन अहब्बनी जड़ा साडे नाल प्यार करे व अहब्ब हाज़ैन इमाम हसन हुसैन नाल प्यार करे व उम्महुम इन्हां दी अम्मा ज़हरा मौला अली जड़ा इन्हां दे बाबे नाल प्यार करे काना माई फी दरजती इला यौमिल कियामा कियामत ले जाने जेड़े महल में नबी हो सा ओ गुलाम भी उठाई हो से। बोलो हुन नबी सही दे कठे बंदा रहे ते हुसैन दे ना ठरे, ए जिंदड़ी को क्या कर रहे से। अल्लाह अकबर, ए मेरे बुजुर्ग बैठे न उलमा बैठे, मैं तो को हकीकत भी दसे ना 71 लाशा बिन सैयदा दे। अल्लाह अकबर, तू क्यों जा हुजूर दा गुलाम है, झोड़ गज दा पे रहीम यार तू इथे ही आदी बाबा सा मस्जिद नहीं में आज बारिश है बड़ी खड़ी है। हुसैन लजपाल थे सलाम होवे सारे चकरो सारे हाथ जाते मेरे पीर हुसैन थे सलाम होवे। आज सलाम ता कियामत सलाम हर लम्हे सलाम। मेरे हुसैन लजपाल 22,000 दे सामने गए, फरमा बेईमानो ए इथे में को नबी से चुमे, आज तू मेरे दुश्मन बने खड़ो क्या मिल से। फरमा इनाम, मेरे हुसैन फरमा बेईमानो तू सब गर्दन कटते इनाम गिनने में हुसैन कटवा दे इनाम गिनने कौन दे से। फरमाइयो फर्क है तू पली ए शिमरत तू पली तेरा इरादा पली ए जा भी लानत करें दी पई। सुन बेईमान खुद पागा अम्मा पागे नानी पागे नाना पागे असगर पागे अकबर पागे कासिम पागे अब्बास पागे इनाम देवन वाला रब भी पागे। तुम्हारी ड्यूटी कह ला दी तकरीर सुनो, तुम्हारी उम्र तकरीर सुन दी। उधर तेरे जफा होगी इधर सजदा खुदा होगा, उधर तेरे जफा होगी इधर सजदा खुदा होगा, उधर शिमरे लई होगा इधर नूरे मुबी होगा, उधर जहमत इधर रहमत उधर शैतान इधर रहमान। मेरे हुसैन ने सर सजदे रखे, जरा प्यार नाल बोलो खुदा दी कसम चंगे वे ए बड़े चंगे वे। कोई उथा गप्पा पे मरें दे हुसैन, कोई चुगलियां पे करें दे हुसैन, कोई कुछ पे करें दे हुसैन, तो सब मेरे मुहम्मद लजपाल दे बच्चियां दा जिक्र पे सुन दे हो। मेरे अजीजो मेरे फिराओ, मेरे हुसैन सर सजदे रखे उत्ते तलवार बेईमान ने रखिए, आवाज आई अरशद हुसैन मंग मौला अकबर असगर कासिम आउन मुहम्मद सारा तेरे नाम ते वेलियां घोली खड़ा क्या मंगा। फरमा मंग हुसैन, मेरे पीर हुसैन फरमा मौला मंगदा पी आई। आओ हुण सुनो जाहिद भाई दे फिरावो, आओ बुजुर्गो मेरे हुसैन ने क्या मंगे। सिर पर देसी दा सजदे अंदर
ਇਹ ਦਰਦ ਦਿਲ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਜ਼ਰਾ ਲਫ਼ਜ਼ ਪਰਦੇਸੀ ਸਮਝੋ ਸਿਰ ਪਰਦੇਸੀ ਦਾ ਸਜਦੇ ਅੰਦਰ ਹਾ ਉੱਤੇ ਜ਼ਾਲਿਮ ਚੱਲੇਂਦਾ ਖੰਜਰ ਹਾ ਸਿਰ ਤਨ ਤੂੰ ਜੁਦਾ ਬੈਠਾ ਮੰਗਦਾ ਦੁਆ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ ਅੱਲਾ ਵਲਾ ਬੜੋ ਸਿਰ ਪਰਦੇਸੀ ਦਾ ਸਜਦੀ ਅੰਦਰ ਹਾ ਉੱਤੇ ਜ਼ਾਲਿਮ ਚੱਲੇਂਦਾ ਖੰਜਰ ਹਾ ਸਿਰ ਤਨ ਤੂੰ ਜੁਦਾ ਬੈਠਾ ਮੰਗਦਾ ਦੁਆ ਮੇਰਾ ਸੋਹਣਾ ਅੱਲਾ ਬਖਸ਼ ਦੇ ਨਾਨੇ ਦੀ ਉਮਤ ਗੁਨਾਗਾਰ ਹੁਸੈਨ ਰੋਜ਼ੇਦਾਰ ਬੋਲੋ ਹੁਣੇ ਦੀ ਹਯਾਤੀ ਨਾ ਹੋਵੇ ਜਿਹੜੇ ਨਬੀ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਠਰਦੇ ਬੈਠੇ آمین میرے واسطے دعا منگی حافظ صاحب حیاتی ہوئے میرے استاد کریم ایک جڑے بیان کیتا تے وہ اگو بندہ ہی میں آکھے حیاتی ہوئے تے استاد صاحب زو کے جا کے فرمایا کہ تی جیوے سے وہ سونا دل ٹھریا بیٹھے والا کیا آکھوں فرمایا ایں آکھ اللہ عشق رسول سلامت رکھے مرنا دا آخر ہے نا جہاں عشق رسول سلامت رہ گیا وہ کامیاب تھی گئے بولو وڈے وڈے طوفان ہیں رول گن کئی وہ گن دریا وچ ਪਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਬੋਲੋ ਸੈਲਾਬ ਆਇਆ ਵਜੇ ਬਾਬਾ ਕਾਲਿਆਂ ਪੀਲਿਆਂ ਨੀਲਿਆਂ ਬੋਤਲਾਂ ਆਇਆ ਵਜਨ ਮੈਦੇ ਖਰਾਬ ਥੇ ਬਿਨ ਬਰਬਾਦ ਥੇ ਬਿਨ ਉਵੇਸੀ ਗੁਲਾਮੇ 'ਚ ਰਹੇ ਗਜ਼ਾਲੀਏ ਜ਼ਮਾਨ ਦੇ ਨੌਕਰੇ 'ਚ ਰਹੇ ਸਾਗੂ ਉਹ ਲੱਸਿਆਂ ਅਤੇ ਮਲਾਈਆਂ ਚੰਗੀਆਂ ਇਹ ਹੁਣ ਜਿਹੜੇ ਸਮਝ ਗਏ ਉਹਨਾਂ ਗੁਡੂ ਹੱਥ ਨਾਲ ਸਲਾਮ ਹਾਫ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਮਿੰਟ ਜ਼ਰਾ ਇਹ ਮੌਕਾ ਮੇਰੇ ਕੋ ਚੜਿਓ ਛੋੜੋ ਇਹਨੇ ਕੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਬੰਦੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹਨੇ ਦਾ ਜ਼ੌਕ ਹੀ ਆਪਣਾ ਜ਼ਰਾ ਤਵੱਜੋ ਕਰੋ ਮੈਂ ਕਿੱਥਾ ਗਿਆ ਬੈਠਾ ਤੁਸਾਂ ਕਿੱਥਾ ਬੈਠੇ ਬਾਦਸ਼ਾਹ ਆਏ ਮੇਰੇ ਅਜ਼ੀਜ਼ੋ ਤੂਫਾਨ ਆਏ ਬਿਨ ਤੂਫਾਨ ਬਦ ਮਜ਼ਮੇ ਦੇ ਬਦ ਬਖਤਨ ਤੇਰੇ ਦਿਲ ਚੋਂ ਈਮਾਨ ਖਸੇਂਦੇ ਵਦਨ ਆਪਣੇ ਈਮਾਨ ਕੋ ਬਚਾ ਗਜ਼ਾਲੀਏ ਜ਼ਮਾਨ ਦੇ ਨੌਕਰੇ 'ਚ ਰਹੇ ਸੁਲਤਾਨ ਬਾਲਾਦੀਨ ਸਾਈਂ ਦੇ ਨੌਕਰੇ 'ਚ ਰਹੇ ਬਾਹਰ ਚੂੰਡੀ ਸ਼ਰੀਫ ਵਾਲੇ ਨੌਕਰੇ 'ਚ ਰਹੇ ਦਾਦ ਅਲੀ ਹਜਵੇਰੀ ਦੇ ਨੌਕਰੇ 'ਚ ਰਹੇ ਇੱਥੇ ਦਾ ਈਮਾਨ ਖਸੇਂਦੇ ਵਦਨ ਨਾ ਈਮਾਨ ਨਾਲ ਲਸੋ ਨਬੀ ਦਾ ਖੂਨ ਹੈ ਹੁਸੈਨ ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਨਬੀ ਦੇ ਖੂਨ ਕੋ ਬਾਗੀ ਆਖੇ ਹੁਣ ਨਬੀ ਦਾ ਖੂਨ ਹੀ ਬਾਗੀ ਥੀ ਸਕਦੇ ਵਾਹ ਲਓ ਤਾਂ ਸਹੀ ਬਾਬਾ ਤੂੰ ਉਸ਼ੁਰ ਦੇ ਦਾਣੇ ਪੀ ਵੈਨੀ ਅਤੇ ਮੇਰੇ ਹੁਸੈਨ ਅਸਗਰ ਜਦੇ ਵੀ ਮੁਹੰਮਦ ਦੇ ਨਾਂ ਦੇ ਬੋਲੋ ਬੋਲੋ ਇੱਥੇ ਕੋ ਵਲਾ ਸੁਣੇ ਨਾ ਨਬੀ ਸਾਈਂ ਹਜ਼ਰਤ ਇਬਰਾਹੀਮ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਕੋ ਜਿਹੜਾ ਹਜ਼ਰਤ ਮਾਰੀਆ ਕੁਬਤਿਆ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਆ ਚਈ ਬੈਠਣ ਏਡੂ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਬੈਠਣ ਅਤੇ ਇਹਦੇ ਦੇਖ ਇਵੇਂ ਸਿੰਗਰੇ ਬੈਠਣ ਨਬੀ ਸਾਈਂ ਦੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦੇ ਜਿਬਰੀਲ ਅਲੈ ਸਲਾਮ ਆ ਕੇ ਸੋਹਣਾ ਅੱਲਾ ਹੀ ਨੇ ਡੋਹਾਂ 'ਚੋਂ ਇੱਕ ਗਿਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਪੁੱਤਰ ਦੇਸੋ ਨਵਾਸਾ ਦੇਸੋ ਨਬੀ ਸਾਈਂ ਫਰਮਾਇਆ ਅਗਰ ਮੇਰਾ ਨਵਾਸਾ ਗਿਆ ਤਾਂ ਮੇਰੀ ਜ਼ਹਰਾ ਕੋ ਤਕਲੀਫ ਥੀ ਸੀ ਯਾ ਅੱਲਾ ਐ ਜਿਬਰੀਲ ਵੰਜ ਰੱਬ ਕੋ ਆ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਘਿਣੇ ਮੇਰੇ ਹੁਸੈਨ ਕੋ ਕੁਝ ਨਾ ਥੀਵੇ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ ਹੈ ਜਿਹੜੇ ਨਬੀ ਸਾਈਂ ਦਾ ਹਜ਼ਰਤ ਇਬਰਾਹੀਮ ਅਲੈਹ ਸਲਾਮ ਜਿਹੜਾ ਹਜ਼ਰਤ ਮਾਰੀਆ ਕੁਬਤਿਆ ਦੇ ਪੇਟ ਮੁਬਾਰਕ ਵਿੱਚੋਂ ਹਜ਼ੂਰ ਦਾ ਸੱਕਾ ਬੇਟਾ ਜਿਹੜੇ ਵਿਸਾਲ ਮੁਬਾਰਕ ਫਰਮਾਏ ਨੇ ਹਜ਼ੂਰ ਐਨ ਬਾਹਰ ਫਰਮਾ ਸਾਹਬਾ ਮੈਂ ਆਪਣਾ ਪੁੱਤਰ ਹੁਸੈਨ ਤੂੰ ਘੋਲ ਅਤੇ ਅੱਲਾ ਕੋ ਵੇਲ ਦੇ ਦਿੱਤੀ ਅੱਛਾ ਹੁਣ ਵੇਲੇ ਨਬੀ ਸਾਈਂ ਕੋ ਕਿਆ ਤਕਲੀਫ ਥਈ ਉਸ ਜਿਹੜੇ ਇਮਾਮ ਹੁਸੈਨ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤਾ ਉਸਨੇ ਬੋਲੋ ਤਾਂ ਸਹੀ ਨਾ ਤੂੰ ਆਪਣੀ ਖੈਰ ਮਨਾ ਤੈਂ ਜੁਲਣੇ ਤੇਰੀ ਅਦਾਲਤ ਖੁਦਾ ਕਨੇ ਲੱਗਣੀ ਹੈ ਤੂੰ ਹੁਸੈਨ ਕੋ ਬਾਗੀ ਆਦੀ ਬਦਬਖਤ ਆ ਜ਼ੁਬਾਨ ਬਰਬਾਦ ਥੀ ਵੀ ਇਹ ਹੁਸੈਨ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਆਪਣਾ ਪੁੱਤਰ ਹੁਸੈਨ ਤੂੰ ਘੋਲ ਅਤੇ ਰੱਬ ਕੋ ਦੇ ਦਿੱਤੇ ਪੜ ਮਦਾਰ ਬੋਲੋ ਤਾਂ ਸਹੀ ਨਾ ਬੇਰਾ ਬੋ ਅਸਗਰ ਜਾ ਦੇਵੀ ਮੁਹੰਮਦ ਦੇ ਨਾਂ ਪੜੋ ਜ਼ਰਾ ਅਸਗਰ ਜਾ ਦੇਵੀ ਮੁਹੰਮਦ ਦੇ ਨਾਂ ਅਸਗਰ ਜਾ ਦੇਵੀ ਮੁਹੰਮਦ ਦੇ ਨਾਂ ਇਸਲਾਮ ਦਾ ਵਰਗਾ ਵੱਲਾ ਵੀ ਦੇ ਨਾਂ ਖੂਨ ਅਸਗਰ ਦਾ ਦਾੜੀ ਕੋ ਲਈਆ ਬਾਲੇ ਅਸਗਰ ਗੁਬਾਣੀ ਬੋਲੋ ਆਵਾਜ਼ ਨਾਲ ਖੂਨ ਅਸਗਰ ਦਾ ਦਾੜੀ ਕੋ ਲਈਆ ਬਾਲੇ ਅਸਗਰ ਕੋ ਬਾਣੀ ਵੀ ਲਈਆ ਹੁਸੈਨ ਮੇਰੇ ਸਿਰ ਵੇ ਹੁਸੈਨ ਮੇਰੇ ਚੈਨ ਮੇਰੇ
सैयदा बीबी जैनबादी हुसैन मेरे चैन मेरे भैया बाले असगर को बाणी सुनो बैयत नहीं करनी तोने पानी बन ले अल्लाह अल्लाह बैयत नहीं करनी तोने पानी बन ले वला सुनो बैयत नहीं करनी ए मैं बखर पड़ा ना जिले उथे तड़फाट होवे ना महफिल मैं हर साल वेना साल वलवल वेना बोलो जेड़ा हर पासे वेक वेंदे आ और ते तेरे नाल हाथ मिलावा शराबी नाली जायज नबी सही फरमाते ने शराबी को कदे धी ना देवी बोलो नबी सही ना आखे ना अल्लाह दे उलमा बैठन मैं कदे ही ना आखा नबी सही फरमाते ने शराबी को धी ओए अल्लाह तो ऊंचा आवाज नाल नबी सही मना कीते तू हर पासे हाथ मिलाई खड़ी हुसैन ही बन हुसैन ही बन बैयत नहीं करनी तोने पानी बन ले बोलो बैयत नहीं करनी तोने पानी बन ले फरमान सही ला असा गो पसंद ले फरमान मैं ते को बख्शे चाचा मेरे को वेल ना दे मेरी गाल सुन छोड़ दे बाबा मेहरबानी कर यार कोई वेला ना दे मेरे को बस मेरे को ढेरन तो सा गाल तवज्जो नहीं थी वेंदी डहे वाले बाद हां इने दा पेट्रोल ही नहीं पवेंदा जेड़ा तो सा माशाल्लाह खुले मौलवी दा सुभान अल्लाह वदन उसाजी 500 वाला होवी दा तेल भवन हजार वाले 5000 वाले डहे वाले सगन गिनी दे नहीं असा मौलवी तरले कर दे तेल पवेंदो तू वाला माशाल्लाह किला बांधी मौलवी वास्ते तेरे आगे मैं गिन गिदे हां अल्लाह ते को रंग लावे ते को सलामत रखे हां मेरे वास्ते या वेले तू सुभान अल्लाह बोल बैयत नहीं करनी तोड़े पानी बन ले हाय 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 अल्लाह अल्लाह बैयत नहीं करनी तोड़े पानी बन ले फरमान सही ला असा को पसंद ले दे अकबर कुरान बचैया लफ्ज़े दी ऊंचाई देख दे अकबर कुरान बजई दे असगर ते दीन बजई दे गाजी ते मस्जिद बजईया बाले असगर को बाणी हुसैन मेरे हुसैन मेरे हुसैन मेरे चैन मेरे भैया बाले असगर गुबाणी दुआवा में देसा मेरा भैये सोना दुआवा भेण हजरत इमाम हुसैन भेण नल मशोरा कीते ने अधी आदन बैयत कर या जंग कर भेण नल मशोरा कीते ने नाराज न थी वो आज बंदे जाली नल मशोरा करें दन बोलो होले अल्लाह उते भामे माशाल्लाह ए मेरा पुराना ताल्लुक है तुसा नाराज सी मेरे को ना सदे वे भेण दा आख्या इमाम हुसैन भेण नल मशोरा कीते या नहीं कीता ए मेरे सोने बुजुर्ग बैठे बोलो थोड़ा जा मागी ते जुलदा तेरी तबीयत में चेक करेंदा तेरा मैदा दे दा सालिया आ वन त माशाल्लाह जाला दिए वन सादका बाद डू सूट की दी बैठा किस्मत न लाइन माशाल्लाह गर्री की दिया खोबरा की दिया किशमिश की दिया जरदे वाले चावल की दिया सेवियाँ की दिया ते माशाल्लाह मुर्गी देसी की दिया बोलो वो जड़े होले लेने बैठे मेरे को शक के पक्का द्वारे दे बोलो तो सही बाबा हाँ सालिया आया बैठे तो हर शह पकती पई है तो जे भेण आखेदा जिंद जिमें मैं आमदी पी डू जड़े तो मैं क्या सा काढ़ा मैं फिरा कने आखेदी मैं मंडी वेंदा पियाँ कराची तो सत्त अठ जड़े तो मैं कोई मैं लग वे सन हूँ तेरी मर्जी ईमान नाल दसो अंदर वाली बला बोलन दी पई है कहना बोलो ना साले वास्ते तेरे कने हर शह भेणी वास्ते कश है कहनी मेरे इमाम अपनी भेण नाल मशवरा की दे फरमाया ला ला ले यमीद ला हुल खबीस मिन तय्यब ए ओ हाथ जेंगु अब्बे अली चुमे ए ओ हाथ जेंगु चाचे सिद्दीक चुमे चाचे उमर चुमे उस्मान चुमे ए ओ हाथ जेंगु अब्बे नाने मुस्तफा चुमे ए वीरा ओ पलीत अब्बा गए बोलो भेणा दी पई
मेरे अजीजो दे असगर कुरान आज कल जा कोई कोई भेणी है जमी आज लाला चा कुरान ते विघा बचैया चा कुरान ते पलाट बचैया वाह हुसैन दी भेण आज ये दे अकबर कुरान बजई बोलो दे असगर दे दीन बजई बाले असगर को पानी हुसैन मेरे यो तो हाथ जा दे आगो जा हुसैन मेरे हुसैन मेरे हुसैन मेरे हुसैन मेरे चैन मेरे भैया बाले असगर को पानी दुआवा में देसा मेरा भैया सोहना बोलो दुआवा दुआवा में देसा मेरा भैया सोहना असगर है जानी मेरा सोहना है भैया असगर दे टुकड़े कुरान बजैया इवें कर हुसैन बोलो उस शोर दा आपा ना लियो मैं कने बंदा आया दे उस्ताद तेरे शोरूम ते पुराने गाड़े मैं हूँ आप माशाला छिकन जो कराची चु त्रै किरोड़ ली मैं के खैर है कोई एजी लाटरी निकली आखे उस्ताद पांच किरोड़ तो बागी दिम ते मुल्तान दे व्यापारी है उन्हें आखे त्रै चार किरोड़ तो हूँ बध्या पे हूँ दसा मैं चाह दुध पत्ती तैगन पीवा खुशियाँ मुबारक देवा या ना देवा ना मैं तू गकी पा माशाला ये कई वेले खटड़ा पे मेरे शोरूम से सुमे तो कई वेले इवें गुड़बाद या उत्ते तले बड़ा खुश अजकल खुश थी माँ का चेहरा के देखते प्यो का कहना पैसा आवे तो वाला खुश पैसा ना हो डू जड़े तो वाल मुँह चबड़े पढ़ते दे कुरान क्या हुआ कि अल्लाह बयान कर दे अठवें जड़े जो है ना मुँह इवें ना सुखा सुखा तो इवें इवें गल बेच बड़िया हो इवें तपशिक मैं क्या वो खैर है वो दुध पत्ती पिलाऊँ आदि उस्ताद ने कशा ना मंगवा मैं कह ते अलेंदा नहीं तेरी बीमारी को घोलूँ ते कुछ ठीक क्या है आदि उस्ताद हो ना अंधारी है ये एजी साखर ते पिछला पांच किरोड़ गया बोलो मैं क्या कोई उश्वर वगैरह ही दिता हो कि ओ क्या होंगे बोलो तो सही ना अल्लाह फरमाते हैं आ तू हक्का हु यौम हसादी वला तुसरिफु इन्नहु ला युहिब्बुल मुसरिफीन जेले फसल कटो अल्लाह दा हिस्सा कटो चोखा मौला फरमा पानी आसमान दा आवे वल दा हमण अगर पानी मोल दई तवल वी हमण ए नबी सईं दी हदीस है सुभान अल्लाह ना हुसैन पोतर देवे कुरान बचावे ए दाढ़ी बचावे कुरान जा वेला हुसैन पोतर छी महीने दे खीर पींदे लाल गभरू अली अकबर जैसे हजरत कासिम दी मसलहां दी भी आई घोट कुरान तू वेल ते देवे ते तू उशोर ना देवे वल में को आखना पोसी आपा उत्तू होर हैं विजू होर हैं लगदे निर चोर हैं असगर जा देवी मोहम्मद दे नाते मेरा तो डाढ़ा सीना ठर देता अल्लाह करे तू आड़ा ही ठर दा होवे असगर जा देवी मोहम्मद हाय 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 असगर जा देवी मोहम्मद दे नाते इस्लाम ला वरका वल्ला वी हिंद ना दे खून असगर दा दाढ़ी को लई खून असगर दा दाढ़ी आवाज उधर खून असगर दा दा इमाम हुसैन दी दाढ़ी है जै को प्यार है पांच तन पाक दे पांच बंदे तो उठो आज ना लिखवाओ जो ईशो दी को कुछ कहना खेसो आज तू बाद ना नालिए जो लुढ़े सूँ ना इंद ते जुल्म करे सूँ वे मेरे मुस्तफा दी सुन्नत दे चेहरे ते सजी रही है वे जेड़े जेड़े गलेफ ते हुजूर दन्ना या अर्रा भी चुआवे चुमेनी ते जेड़े मेरे मुस्तफा दी मुँह मुबारक ते रह गई है पंज तन पाक दे पांच बंदे उठो आ हुसैन लजपाल दा जिक्र पिया थी दे और दिखावा क्या ना आई है जी मोहम्मद जाहिद माशाल्लाह हिंद नारा मारो जा अल्लाह दे नाम दा मुबारक ही दो जा खड़ा एक मिनट मोहम्मद जाहिद एक मुबारक दो माशाल्लाह चाचा सलामत रहे दो ते त्रै बे रह गए पंज तन दे
पंजतन पाक दे ना ते हुसैन लजपाल दे खून दी बरकत माशाल्लाह। हाँ जी इन्हें छोटी है चाचा ये इतों जो पकड़ो ना तल्लू वाल नजरन ये इत हाथे जामन माशाल्लाह करम हुसैन करम हुसैन वह मुबारक दे दो जा को वो ठार दे दो जा परसों मही जलसा पड़ गया। हाँ सदे तू मौलवी ते बैठा वहीं में ना मौलवी साडा गुबाए दे हुजूर दी सुन्नत सुभान अल्लाह मेरे को पढ़न दी चास आवे ते को बहन दी चास आवे ओडे जो फोटो वंजन इन रब्बका लबिल मिरसाद अल्लाह दा कैमरा लगा खड़ी करम हुसैन को मुबारक बिया कौन हा गुलाम हैदर हूँ को मुबारक जहद को मुबारक बिया चाचा सो भैया है मल्ल खिजर सही को मुबारक बिया ईदन ईदन माशाल्लाह। हाँ जेड़े माशाल्लाह ये सारे सूफी भरा है ना चंगिन मुबारक होवे दाढ़ी को पकड़ो ना मोठ तल्लूवाल पूरी ही करो चा मौला अली दी दाढ़ी सीने मुबारक दम दी पढ़ते देखो बोलो चाचे नारा मारे नारे तकबीर हाँ ठर गए नारे रिसालत बुकियाँ ठर गए वाला मारे नारे हैदरी जिगर ठर गए लेकिन वेज एक नारा हा नारे तहकी ओ रह गए सोने ने हुजूर साईं दे यार बड़े सोने ने खुश तो थी वो सोने ने हुजूर साईं दे यार सारे आसे आबा विचू चार बड़े सोने ने हुजूर साईं दे यार बड़े सोने ने हुजूर साईं दे यार बड़े सोने ने हुजूर साईं दे यार बड़े सोने ने सारे आसे आबा विचू चार बड़े सोने ने पहले पहले मनिया दे मने आसे दिखे अल्लाह ने हुजूर साईं दा जोड़िया रफीके मार दे मजार वाले प्यार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने सारियां सियां विचू चार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले उमर आया उमर नू सान दी खुदाई है उमर आया उमर नू जान दी खुदाई है आमना दा लाल जैंदा बने आ जवाई है आमना दा लाल जैंदा बने आ जवाई ओए उमर फारूक दे वकार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सारे आसिया बावी चुचार बड़े दसां की मशान तेनू प्यारे उस्मान दी दसां की मशान तेनू प्यारे उस्मान दी दोरे दामाद साईं इब्ने अफान दी ओ जन्नती वपारी दे वपार बड़े सोने ले ओ जन्नती आवाज जरा जन्नती वपारी दे वपार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले सारे आसियां बावी चुचार बड़े सोने ले मौला अली अल्लाह दा शेर मौला अली अल्लाह दा शेर जिथा रखे पैर सोना उथा होंदी खैर हसन दे हुसैन ले करार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार बड़े सोने ले हुजूर साईं दे यार सारियां सियाबा विचू चार बड़े मुबारक हो सोना खून होंदे ना जेड़ा अंदर वो खोल दे ये आपने बंदा नहीं उठता माशाल्लाह अल्लाह सलामत रखे लब्बे वाह वाह जिंद जीवे मरहबा माशाल्लाह चाचे दी रौनक सारे कनवाला है सुभान अल्लाह अल्लाह रंग ला अच्छा ये मिजाज बन गए शादियों ते कुछ उम्र खेरे ना आदन बल्ले भाई
ਇਹ ਜਿਹਾਂ ਚੱਪੜੀਆਂ ਚੱਲਾਂ ਨੇ ਜੋ ਮੁੰਡੋ ਸਾਕੂ ਤਾਂ ਸਿੰਧ ਹਲੇ ਯਾਦ ਆ ਗਏ ਅਤੇ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਨਾਂ 'ਤੇ ਕਈ ਵਜਦ ਪਏ ਵਜੇ ਨਾ ਅਸੀਂ ਇਹ ਕਿੱਥੇ ਲਿਖਿਆ ਗੜੇ ਅੱਛਾ ਵੱਲ ਵੀ ਮਿਜ਼ਾਜ ਜਾਵੇ ਧੀ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਅਤੇ ਪੁੱਤਰ ਦੀ ਸ਼ਾਦੀ 'ਤੇ ਮਿਰਚਾਂ ਲੈਟਿੰਗ ਕਰਾਵੇ ਬਾਬਾ ਵੱਡੀ ਸ਼ਾਦੀ ਕੀਤੀ ਹੈ ਅਤੇ ਜੇ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਨਾਂ ਦੀ ਕਰਾਵੇ ਹਾਂ ਜਿਵੇਂ ਸੀ ਇਹ ਕਿੱਥੇ ਲਿਖਿਆ ਗੜੇ ਨੂੰ ਵਾ ਖੁਦਾ ਤੋਂ ਅੱਗੋਂ ਹਿਦਾਇਤ ਦੇਵੇ ਉਹ ਖੁਦਾ ਤੋਂ ਅੱਗੋਂ ਹਿਦਾਇਤ ਦੇਵੇ ਉਹ ਖੁਦਾ ਹਿਦਾਇਤ ਦੇਵੇ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰੋ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਦੀਨ ਦੇ ਗੁਲਾਮੇ ਕੋ ਦੀਨ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿਣ ਦਿਓ ਛੋਟੀਆਂ ਛੋਟੀਆਂ ਗਾਲੀ ਮੈਂ ਚਾਚ ਮਰੇ ਦੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਨਾ ਕਰੋ ਨਬੀ ਸਹੀ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਵੱਲਾਹਿ ਮਾ ਅਖਾਫ ਅਲੈਕੁਮ ਅਨ ਤੁਸ਼ਰਿਕੂ ਬਾਦੀ ਵਲਾਕਿਨੀ ਅਖਾਫ ਅਲੈਕੁਮ ਅਨ ਤਨਾਫਸੂ ਫੀਹਾ ਰਵਾਹੁਲ ਬੁਖਾਰੀ ਫਰਮਾ ਮੇ ਕੋ ਅੱਲਾ ਦੀ ਕਸਮ ਮੇ ਕੋ ਅੱਲਾ ਦੀ ਕਸਮ ਮੇ ਕੋ ਖੌਫ ਕਹਿਨੀ ਤੁਸਾਂ ਮੇਰੇ ਬਾਅਦ ਸ਼ਿਰਕ ਕਰੇ ਸੋ ਇੱਕ ਗਾਲ ਦਾ ਖੌਫ ਹੈ ਮਾਲ ਦੇ ਹਿਰ ਸੇ ਤਾਂ ਪੈਵੇ ਸੋ ਮਗਰ ਸ਼ਿਰਕ ਕਹਿ ਨਾ ਕਰੇ ਠਰ ਗਏ ਸੀ ਨਾ ਠਰ ਗਏ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਜਿਤਨਾ ਹਜ਼ਰਤ ਨਾ ਕੇ ਦਿਨ ਨਾ ਬਿਲਖਸੂਸ ਮੇਰੇ ਭਰਾ ਇਵੇਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਪਿਛਲੇ ਜੁਮੇ ਮੈਂ ਆਪਣੀ ਅੰਮਾ ਦਾ ਜਨਾਜ਼ਾ ਪੜ੍ਹੇ ਤੇ ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ ਇਹ ਮੇਲੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਲੱਗਦੇ ਰਾਸਨ ਬਹਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੂ ਇਹ ਵਕਤ ਚਿਹਰੇ ਬਦਲ ਰਾਸ ਹਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੂ ਸਿਰਾ ਪੜੋ ਇਹ ਵਕਤ ਚਿਹਰੇ ਬਦਲ ਰਾਸ ਹਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੂ ਹਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੂ ਇਹ ਅਮਲ ਜਾਂ ਫਸਲਾਂ ਤੇ ਪੱਕ ਜਾਂ ਰਾਸਨ ਇਹ ਫਸਲਾਂ ਚੇਸਨ ਨਸੀਬ ਵਾਲੇ ਇਹ ਫਸਲਾਂ ਚੇਸਨ ਨਸੀਬ ਵਾਲੇ ਇਹ ਫਸਲਾਂ ਚੇਸਨ ਨਸੀਬ ਵਾਲੇ ਇਹ ਲੋਕ ਝਾਰਾ ਉਡੇਂਦੇ ਰਾਸਨ ਇਹ ਝਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੋ ਇਹ ਅਮਲ ਜਾਂ ਫਸਲਾਂ ਤੇ ਪੱਕ ਜਾਂ ਰਾਸਨ ਇਹ ਫਸਲਾਂ ਚੇਸਨ ਨਸੀਬ ਵਾਲੇ ਇਹ ਫਸਲਾਂ ਚੇਸਨ ਨਸੀਬ ਵਾਲੇ ਇਹ ਲੋਕ ਝਾਰਾ ਉਡੇਂਦੇ ਰਾਸਨ ਇਹ ਝਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੋ ਇਹ ਝਾਰਾ ਹੋਸਨ ਜਦਾਂ ਵੀ ਹਿਜਰਤ ਦੀ ਰੁੱਤ ਬਦਲ ਸੇ ਮਕੀਨ ਆਪਣਾ ਮਕਾਂ ਬਦਲ ਸੇ ਮਕੀਨ ਆਪਣਾ ਮਕਾਂ ਬਦਲ ਸੇ ਮਕੀਨ ਹੋਸਨ ਮਕਾਨ ਹੋਸਨ ਦੀਵਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਸੋ ਇਹ ਵਕਤ ਚਿਹਰੇ ਬਦਲ ਰਾਸ ਹਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਜਦਾਂ ਵੀ ਸ਼ਹਿਰ ਖਾਮੋਸ਼ ਆਇਆ ਸੇ ਤੇ ਸੋਜ਼ ਇਬਰਤ ਦੇ ਕਿੱਸੇ ਸੁਣ ਸੇ ਤੇ ਸੋਜ਼ ਇਬਰਤ ਦੇ ਕਿੱਸੇ ਸੁਣ ਸੇ ਇਹ ਬੋਏਂਦੇ ਉੱਤੇ ਮਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਮਜ਼ਾਰਾ ਹੋਸਨ ਆਸਾਨ ਹੋ ਅੱਲਾ ਮੇਰੇ ਚੰਦ ਲਫ਼ਜ਼ ਮਨਜ਼ੂਰ ਫਰਮਾਵੇ ਹੁਣ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਇੱਕ ਮਸਲਾ ਸੁਣੋ ਜਾ ਤਕਰੀਰ ਖਤਮ ਥੀ ਗਈ ਨਬੀ ਸਹੀ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਇਹਦੇ ਕਾਂਡੇ ਤੇ ਸੁਣੋ ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਹਦੀਸ ਫਰਮਾਇਆ ਜਿਹੜਾ ਅਸਰ ਦੀ ਨਮਾਜ਼ ਛੋੜੇ ਉਹਦਾ ਮਾਲ ਹੀ ਬਰਬਾਦ ਅਤੇ ਉਹਦਾ ਘਰ ਹੀ ਬਰਬਾਦ ਨਮਾਜ਼ ਦਾ ਟਾਈਮ ਥੀ ਗਏ ਉਧਾਰ ਰਹਿ ਗਈ ਚਾਚਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਲੈ ਲੈ ਯਾਰਵੀਂ ਵਾਲੇ ਦਾਨਾ ਤੇ ਡੁੱਬੀ ਹੋਈ ਤਰ ਜਾਏਗੀ ਲੈ ਲੈ ਯਾਰਵੀਂ ਵਾਲੇ ਦਾਨਾ ਤੇ ਡੁੱਬੀ ਹੋਈ ਲੈ ਲੈ ਉਹ ਛੋੜ ਮੌਲਵੀਆ ਕੋਈ ਬੁੱਢਾ ਨਹੀਂ ਤਰਦਾ ਮੈਂ ਕੁਰਾਨ ਪਾਕ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਕੀ ਆਏ ਆਖਰੀ ਦੂਆ ਆ ਦੱਸਣੋ ਵਈਦ ਕਤਲ ਤੁਮ ਨਫਸਨ ਫਦਾਰਾ ਤੁਮ ਫੀਆ ਵੱਲਾਹੁ ਮੁਖਰਿ ਜੁਮਾ ਕੁਨ ਤੁਮ ਤੱਕ ਤੁਮ ਏ ਕਤਲ ਕਰਨ ਵਾਲੋ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾਉਣ ਵਾਲੋ ਵੰਜੋ ਗਾਂ ਘਿਨ ਲਓ ਜਿਲੇ ਗਾਂ ਘਿਨੇ ਮੂਸਾ ਅਲੈ ਸਲਾਮ ਫਰਮਾਇਆ ਸੋਹਣਾ ਹੁਣ ਫਰਮਾਈ ਕੋ ਜ਼ਿਬਾ ਕਰੋ ਸੋਹਣਾ ਉਹ ਵੀ ਮਰ ਗਈ ਕੋ ਮਾਰੂ ਫਰਮਾ ਜ਼ਿਬਾ ਕਰੋ ਫਕੁਲ ਨਦਰਿਬੂ ਬਿਬਾਦੀ ਹਾਂ ਕਜ਼ਾ ਲਿਖ ਅਲਾਹੁਲ ਮਊਤਾ ਵਯੂਰੀ ਗੁਮਾਇਆ ਦੀ ਲਾਲ ਗੁਮਤਾ ਖੇਲੋ
अपना कातिलाप लभ गिनसी मौलवी साहब ओ होश करो जे गांधी मुर्दा बोटी ये गांधी मुर्दा बोटी मुर्दे को उठा सकती है नबी सही दा पुत्र भी उठा सकता है। ले ले यारवी वाले दाना थोड़ा जा सुर नाल पढ़ो जा चाचा फरमाइश की थी खड़े ते सवेर दा झूमदा खड़े ले ले यारवी वाले दाना बोलो ले ले यारवी वाले दाना ते डूबी हुई थर जाएगी ले ले यारवी वाले दाना बो तशरीफ रख हाँ ठरे बाबा जिन्हें हाँ ठरे उनको देखो दुहाए हाथे ना सलाम हूँ मैं देता नबी सही फरमेंदे जेड़ा असर दी नमाज छोड़ देवे उनका माल ही बर्बाद बोलो सावा थी सकते अच्छा उनका घर ही बर्बाद बाली बर्बाद घर ही बर्बाद हूँ मैं चेक करें ना हूँ असर ही थी पढ़ दूँ भला खत्म ले दूँ जो केड़ा वो देवे दे काश लावण ते केड़ा साडे नाल खड़ दे हूँ चेक करें दूँ माली बर्बाद सावा कहना थी से सारी जमीन घिन घिन नबी सही दा फरमान है फरमाए माली बर्बाद घर ही बर्बाद तो लिहाजा नमाज पढ़ी कर पंज नमाजा हूँ तो सीजन है सर्दियों रात रात तहज्जुद ही पढ़ी कर जिमें पोत्र लाडला होंगे ना लाडला पोत्र फरमाइशा मने नहीं ये तहज्जुद लाडली इबादत है जो मना अल्लाह मने से।